हरे कृष्णा. आवाज ऐक पड प्रभूजी. ओके. प्रथम जाणू कृष्ण परमात्माला चरणारविंदाक साष्टांग नमस्कार घालू. परंपरागत जावन आयिल्ले सकळ गुरुवर्याले वंदन करून तांकां साष्टांग नमस्कार करून दंडवत प्रणाम दिवन आणि उपस्थित आशिल्ले सकळ वैष्णव वृंदाले आशीर्वाद घेवन आम्ही आयज हे सेशन सुरू करूया. एक शॉर्ट मंगलाचरण करून आम्ही सुरू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाखया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपा कदा मह्यं ददाति स्वपदाङ्कितं. वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजाताम् सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणा ललिता श्रीविशाखान्वितांश्च. नम ओं विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामिने गौरत्विषे नमः. पंचतत्वात्मकं कृष्णं भक्तरूपं स्वरूपकं भक्तावतारं भक्ताख्यं नमामि भक्तशक्तिकम्. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबन्धोर्जगत्पते गोपेशः गोपिका कान्ता राधा कान्ता नमोस्तुते. जयतां सुरतो पंगो मम मंद मतिर्गति मत्सर्वस्व पदाम्भोजो श्री श्री राधा मदन मोहनो. दिव्या वृंदावनं कल्पद्रुमद श्रीमद् रत्नांगार सिंहासनस्थौ श्रीमद् राधा श्रील गोविंद देवो प्रेष्ठालिभि सेव्यो मानो स्मरामि. श्रीमान् रासरसारंभी वंशीवट तटस्थित कर्षन् वेणुर्सुनेर्गोपीर्गोपीनाथाय श्रियेस्तु नः. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार श्रीवास आदि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. His divine grace श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्णा. सक्कड भक्त वृंदांक भागवत पुराण कोंकणी पार्टिसिपेंट्स सक्कड जनांक आयज हे सेशन सॅटर्डे सेशन आमतू स्वागत करताची. तुम्ही टाइम काढू तुमगेल हे वेळ तुम्ही हंत घालेल्या का खूप खूप आभार असाच आम्ही सक्कड जना. आता हे सॅटर्डे सेशनच कितली की म्हण म्हणे तर जतास आणि स्पेशली हे वैदिक नायिका वेर चलतास. ऐकता ऐकता आमकां कळता की बदाची अवसूले मातृत्व हाजे एक रोल कितले इम्पॉर्टंट आसा आमगेले जीवनांतू आणि कितले ते येवचे आमगेल्यांतू कला विज्ञान असो आमगेल्यांतू पूर्णता असो ते अवसूल निमित्त येता म्हणून आमकां कळता. एकेका सेशन्स आमी आयकताना येस ते दृढ निश्चय जाता आसा आमकां. सो आयचे सेशन हिज ग्रेस मुरलीधर चरण प्रभू हांनी श्री यमुना देवी वेरी काडते आसाची. आम्ही यमुना देवी म्हणतानाची आमगेल वैष्णव गौडिया वैष्णव भजनांतू कितली पटी म्हळ्यार मस्त नरोत्तम दास ठाकूर असो भक्ती विनोद ठाकूर असोची सक्कड जनांना कालिंदी या यमुना म्हणूची तांगेल वर्णन कोण कृष्णाक वर्णन करताना यमुना देवी वर्णन करचे जातोय अशी अस्व किंवा संभव अस्व ना ते दोन्ही ಒಟ್ಟು असा अशी दिसता. ताकाची पूरा भजनेंतू गौडीय वैष्णव जनांना हाजे वर्णन केलेलं असे यमुना देवी वेळ. आम्ही आता नाही म्हणता पळया गंगेच यमुनेच गोदावरी नर्मदे सिंधू कावेरी जलेश्मिन
सन्निधुम कुरु गोकर्ण गोकर्ण स्नानम करिष्यामि श्री विष्णू श्री विष्णू श्री विष्णू तंतु यमुना देवीला प्राधान्यता असते. सो इतले सुंदर सुंदर पर्वत आमगेल भारतांतू, इतली सुंदर सुंदर नदी असाची आणि सुंदर सुंदर रूख असाची. आणि हंतू आमगेल हंतू भारतीय संस्कृतींतू पुरा हाका एक म्हणता प्रीती आणि एक प्राधान्यता असं म्हणून कळतं पुरा नदीयांक. तशी यमुना देवी आता मुरलीधर चरण प्रभू तांगिले इतिहास आणि तांगिले महिमा सांगतलीची की गंगा श्रेष्ठ की यमुना श्रेष्ठ आम्ही तांगील दुखून ऐकून घेऊया. सो आयची सेशन मुरलीधर चरण प्रभू काढताय साची. आता तांगिले वैष्णवेर गान आणि गुण करताना मागशी वचन जन्म. तशी मुरलीधर चरण प्रभू असल उच्च पातळीर असेल वैष्णवाक एक ऑपॉर्च्युनिटी मिळत म्हणजे एक होड विषय जीव हाक म्हणता पडे एक शुद्धीकरण जाऊच तशी एक माके एक उपलब्धी मिळेल असाची की आम्ही तांगिलाजी गुणगान करत असाची. हिज ग्रेस मुरलीधर प्रभू की जय. कसं कसं सांगेत आम्ही अंगिल विषय. हरे कृष्णा. सो ना प्रभूजी इट इज स्टिल देअर. आय हॅव टू स्टिल ग्लोरिफाय यू. प्लीज डोंट अनम्यूट युअर सेल्फ. मुरलीधर चरण प्रभू आम सगळ्यांक आणि एक अतिविषय विषय तांक सांगता मिळत तांगील विषय तांनी शुद्ध मनारी सिन्सियरली आणि सिरियसली इन अ व्हेरी सिंपल वे तांनी सकड वैष्णवालय आणि ब्रह्मचारी संन्यासी वर्ग हांगिले सेवन आणि हांगिले सर्विसेस एकदम उत्साह करता सच म्हणून कश करता तांगील नित्य तांगील घरकड मेहनत पडेलारी कितली की वैष्णव वर्ग जन येता असताची. म्हळ्यारी ब्रह्मचारी मात्र नाही संन्यासी जन साधू संघ तांगी ते जाता असतात. मग तांगील वेर कितले भरपूर आशीर्वाद असतं म्हणून आमकां कळता. मग त्यांनी कितले श्रद्धेर निष्ठेरी सिरियसली हे शिल प्रभुपाद आले चैतन्य महाप्रभू हे मुवमेंट असं हरे कृष्णा महामंत्राचे वितरण हे कितलं सिरियसली घेतला तांगील जीवनात म्हणून आमकां कळता. तेव्हा तांगील घरकडे साधू संघ जाता असतात. सो एक होड विषय है. सो तांगीले म्हळ्यार त्यांनी कितले चरित्रवान असं म्हणून आमकां हंतू कळता. त्यांनी मात्र नाही तांगील सह पुरा कुटुंब हरग्रे सखी चरण माताजी आणि सांगील कन्या राधिकावरी. सो असल जनाला आम्ही एक तांगील धोतीची एक सान म्हणता पडे वर कशी आम्ही गेलता तशी धोती धरलारीची चिक्की मग त्यांनी केलेलं तिथलं होड आम्ही हे करचे जयशना दिसता प्रचार वैष्णव सेवा पण तांगील वट सवा संपोणू चिके पुणी ते आमगेले हम तू म्हणता प्रवार यो संगत का असर म्हणता पण तशी चिके जावं म्हणून हाव देवाक वैष्णवाक आणि तांका मागणी करतास. हरे कृष्ण. मुरलीधर चरण प्रभू हांगिले बाईल सखी चरण माताजी हांगिल ಸ್ವಲ್ಪ हांव इंट्रोडक्शन दिवच्या इच्छा पावतास. त्यांनी टीचर्स ट्रेनिंग केलेलं कोर्स 1 कोर्स 2 मायापूर इन्स्टिट्यूट दुखून आणि झोनल कोऑर्डिनेटर त्यांनी सखी चरण माताजी दामोदर देशा खातीर चेडू आले हाजी खातीर आणि राजविद्या बुक हंतू मस्त तांगीले कॉन्ट्रीब्युशन झालेलं असं. आणि त्यांनी चार्टर्ड अकाउंटंट इंटर बट इन ऑल दिस प्रोसेस शी इज येट अ हाउस वाइफ. भारी सुंदर विषय है. इन घर गृहिती जाऊनवरी होम मेकर जाऊनवरी तांगील हे पूरा त्यांनी केलेलं असं. अँड शी इज कॉन्ट्रीब्युटिंग हायली फॉर द सोसायटी इन लार्ज. आणि हिज ग्रेस मुरलीधर चरण प्रभू हांनी चार्टर्ड अकाउंटंट भक्तिशास्त्री कंप्लीट केलेलं असं. आणि दोघही महान वैष्णवास हांनी हिज होलीनेस परमपूज्य राधानाथ स्वामी महाराज हांगिले डिसायपल्स जावन आसाची. आणि भागवत पुराण कोंकणी हांतू तांगेल कॉन्ट्रीब्युशन सांगता म्हणून अप्रतिम लेवलार आसाची. सो आणि राधिका म्हळ्यार म्हण सांगता पळय एक हे तो सवा हे म्हणता पळय आन एक कमाई केल्या सवाई करून दवरता म्हण. तशी मुरलीधर चरण प्रभून सखी चरण माताजी रस निचोडलारी ताजी कितले हे पळय कंडेन्स तितले त्या राधिकांत आस म्हणून आमकां आतुकून अनुभव येता असं. आणि आमकां कळता की तांगीले फुटस्टेपार ती मुखार वचून आनिके तांगील गौरव प्रतिमा वैष्णव सेवांतू आणि हरे कृष्णा महामंत्र प्रचारांतू घालतली म्हणून आमकां खंडीत एक दृढ निश्चय आसा. आणि आमकां गोतच हे जातले म्हणून ताका आम असेल सुंदर जावन आशिल्ले असले कर्तव्यनिष्ठ जावन आशिल्ले तांगील हंतू कसं आमकां सेवा करच तशी आमगेले हंत कशी एक प्रोग्रेस जावं म्हणून तांगेल्यान जे अभिप्राय आसा आणि तांचे जे आश आसा ते परिपूर्ण करता असेल सुंदर फॅमिलीक कुटुंबाक आम्ही वेलकम करूया. खाली मुरलीधर चरण प्रभूक नाही तांगेल सह परिवाराक आम्ही
आज वेलकम करता सची. अँड वी आर व्हेरी फॉर्च्युनेट दॅट वी आर लिसनिंग यमुना देवी विषयी अशी सुंदर कथा मी मुरलीधर प्रभू दुखून ऐकत असायची. सो आमगेले घरकड बसून 3 पटी हरे कृष्णा महामंत्र गरजेन चॅन्ट करून आम्ही तांका वेलकम करूया. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. वेलकम प्रभुजी. हरे कृष्ण माताजी. मस्त मस्त धन्यवाद तुमका. माताजी मस्त विषय सांगितला सर. चैतन्य चरितामृतांतू दोन्ही कॅरेक्टर्स आशिल्ल्याची तांगेल नाव जगाय आणि मदाय. जगाय आणि मदाय तशा आशिल्ल्या आमका साधू संघ मेळची तरी चैतन्य महाप्रभून गुरु महाराजांना तांका संन्यासी तांका वैष्णव तांका पेटोवचे असतं. तांगेल शुद्धीकरण जेवो म्हणून तसले अंका ग्लोरिफाय करचे विंगडे भक्ताले गुण म्हण येतात. त्यांची माताजी मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्ण. जय राधा माधव संघून नावाचे सेशन हाका सुरू करू प्रयत्न करता. जय राधा माधव कुंज बिहारी, गोपी जन वल्लभ गिरिवरधारी. जय राधा माधव कुंज बिहारी, गोपी जन वल्लभ गिरिवरधारी. यशोदानंदन व्रज जन रंजन, यमुना तीरवनचरी. यशोदानंदन व्रज जन रंजन, यमुना तीरवनचरी. जय राधा माधव कुंज बिहारी, गोपी जन वल्लभ गिरिवरधारी. जय राधा माधव कुंज बिहारी, गोपी जन वल्लभ गिरिवरधारी. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम राम. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं, देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया, भगवत्युत्तमा श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदा. सगळ्यांगे पुन्हा स्वागत असतं आयच्या सेशनांतू भागवत पुराण कंपनीचे वैदिक हिरोइन्स नायिका तांगेले आयच्या सेशनाचे टायटल आसा श्री यमुना. आमका नाव आयकतनाची माताजीन सांगिल्ली मस्त नमुने चित्रपट आमगेले दोळ्यार येता. तंतू सुरवेर जावन श्रीमद भागवत म्हणतो एक श्लोक असत ते हांव शेअर करूंक प्रयत्न करता.
या श्रीमद भागवतमाचे एका स्कंदांतू 19 अध्याय संच श्लोक या वैलस श्री तुलसी विमिश्र कृष्णांग्रिरेन्व व्यधिकाम्बुधि पुनाति लोकान् उभयत्र शेषान् कस्तां न सेवेत मरिष्यमान् या वैलसश्री तुलसी विमिश्र कृष्णांग्रिरेन्व व्यधिकाम्बुधि पुनाति लोकान् उभयत्र शेषान् कस्तां न सेवेत मरिष्यमानः. अति सुंदर जावनो अशिल्या श्लोक कोणाके रिसाइट कोर कमनास की है. अति सुंदर जावनो अशिल्या श्लोक हरि बोल. वाजू का वे प्रभुजी. वही हा वाजता. या वेलस श्री तुलसी विमिश्र कृष्णांग ग्रीरेन्व भ्यधिकाम्बुनेत्री पुनाति लोकानुभयत्ररो शेषान् कस्तां न सेवेत मरिष्यमाणः. हरे कृष्ण. थैंक यू माताजी. आणि कोणाके संकमनास की ट्राय करते प्रभुजी. या वैलसच श्री तुलसी विमश्र कृष्णाग्रिरेणव अभ्याधिकाम्बुनेत्री पुनाति लोकान् उभयत्र शेषान् कस्तां न सेवत मरिष्याम्नः. हरे कृष्ण प्रभुजी. थैंक यू माताजी. आणि कोणाके संकमनास श्रीमद भागवतम हरे कृष्ण. ओके यह पर्टिक्युलर श्लोक आणतो व्यक्ती सांगतात की सुखदेव गोस्वामी ತಂಗೆಲೆ कथा सांगताना परीक्षित महाराजाक शाप मिळाला आशिल्ले आणि 7 दिसांना तांगेले मरण येता आणि त्यांनी पुरा सोणू तांगेले घर कुटुंब तागेले राज्य पुरा सोणू यमुना तटांतू वचन बसतात. त्यांना ताका गुणगान करूस की इतली सुंदर जावन आशिल्ले विशेष जावन आशिल्ले हे नदीचे उद्दाक कशेस म्हळ्यारी साक्षात कृष्ण परमात्माले चरण धुळी आणि तुळसी पाल्लो ओट्टू जावन आशिल्ले हे नदींतू आमकां केदनाय आश्रय मेळटा. आणि ताजेके शुद्धी जावन आशिल्ले विंगड एक नदी ना म्हणून हांगा सांगता आसाची. आणि कोणाकय हे प्रपंचांतू मृत्यू येवची हे प्रपंचांतू हे न्हंयचे आश्रय घेवका म्हळ्यार हाची सारांश सांगता आसाची. आमकां दिसू पुरो परीक्षित महाराजाले मस्त विवरणांतू गंगेले उदाहरण दिल्लेलें आसा. जाल्यार शिला प्रभुपाद स्वाम्यान तांगेले परपटांतू शिला जीव गोस्वामी तांगेले टिप्पणी दिल्लेलें आसा. आणि
ताका एक्सप्लेनेशन दिलेलंस की इति म्हणल्यारी हे श्लोकांतू संगीले मेले परीक्षित महाराजो वचुनो यमुना तटांतू बशीलस इति म्हणल्यारी हस्तिनापुराचे राय जावन आशिल्लो परीक्षित महाराज आणि ते आत्ताचे दिल्लीचे लग्य आशिल्ले जागो आणि थंय आसचे यमुना तट त्यानंतर तांगेले अरमनेचे बगलारीची यमुना तटस म्हणून सांगितलं असत आणि विंगडे कसं सांगला म्हणल्यार यमुना म्हणलेले कृष्णाक अति प्रिय गंगे कೈ चड ತಂಗೆಲೊಟ್ಟು ಪ್ರೇಮಸ್ ಯಮುನಾ ತಟ ಅಂತ आणि सुरवेर तुकुनो जन्म जल्लल तुकुनो कृष्ण परमात्माना यमुना लोटूची कनेक्शन दवरलं असं शिला प्रभुपाद स्वामी तांगेल्या परपटान सांगतास की सानस्तना जन्म जल्ला मात्र त्यांना वसुदेवाना तका कृष्णाक घेऊन वृंदावना वच्चू अस यमुना तटातून त्यांना यमुना तटांतू कृष्ण पोणू ತಂಗೆಲೆ ಚರಣ ಧೂಳಿ कंप्लीट या नदीक सॅन्क्टिफाय करू असत तशी अति प्रिय जावन आशिल्ले कालिंदी नदी यमुना नदी अंग बैसून परीक्षित महाराज प्रार्थना करता असं म्हणून सांगितलं असं सानस्तना म्हगेले अज्जो हांव स्कुला शिकचे वेळारी तेन्ना त्या वेळारी आमकां ऐकत आशिल्लें मात्र यमुना चारधाम बद्रीनाथ केदारनाथ म्हण चड तेन्ना यमुनोत्री म्हणलेलो एक शब्द ऐकलेलो आसा तेन्ना ह्या चार धामांत हिमालया तटांतू आसचे म्हणलेले सनूड घास आसा तेन्ना आश आशिल्लें आज्ज न्ही बापा मा वतसची चारधामाक तांणी मस्त तयारी करू असं ते वतना आम्ही अशीवर न्हू केन्ना प्रप्पानी चमकलेची थंय त्या फॅसिलिटीज पुरो आसा आतांचे प्रधानमंत्री नम पुरा फॅसिलिटी करून दिला त्या वेळार तशी न्ही हरी कष्टारी वचका आशिल्ले तेन्ना तांणी पुरा पॅक करून खाणा पुरा करून आज्जो बापूमा आनी मस्त जण ಒಟ್ಟು करून चमकलेले त्या गांवांतून कलिकोट्यातून एक ट्रेनार एक बोगी बुक करून तांतू कुकिंग फॅसिलिटी पुरा करून हिमालया तटा वचून त्या बोगी थंय रब्बोन चारधामा चमकलेलो आसा तेन्ना मनांत आश सिकिना की म्हूण कळना जाल्यार कृष्ण भावनामृतन आईल कूडले आमकां असले एक अवसर मेळ्ळी की दामोदर देश येताना फर्स्ट ट्रिप अधिक भारी सानी 3 वर्सां काय 3 वर्स की ताजे कोणीकी जलल वेळारी चारधामा वचचे एक अवसर मेळ्ळेलो आसा हांवें ते सांगतास म्हळ्यार यमुनोत्री म्हणलेले ताचे उद्भव जाल्लो जागो हे पळोवचे एक भारी छंदच ते आनी ते पुण्य कोरका म्हणटा आशिल्ल्याची तसले एक आशी करून हांव आनी सखीचरणान म्हणलें पळय आत्तां वचया व्हड प्रायज आमकां वचूं जाय आसना म्हण सांगून आमी भायर सरलेलो आसा अति सुंदर जावन मस्त भक्ता लोट्टू तेन्ना हिस्क्रेस सार्वभौम प्रभुजी आशिल्ले आमगे लोट्टू त्यानंतर राधारमण परमपूज्य राधारमण स्वामी महाराज परमपूज्य राधा गोविंद स्वामी महाराज तांणी पुरा तांगेर पुरा संघ मेळ्ळेलो आसा कृष्ण भावनामृतांत आयला मात्र त्या वेळार तेन्ना केदारनाथ जत्ताची यमुनोत्री म्हणलेलो एक जाग आसा ते हिमालया तटांतू घरवाल म्हणलेलो एक जागेर 3200 मीटर वैरी गोंयचे ते गुड्डेरी इंडो पाक बॉर्डरांतू असते अति सुंदर दृश्य ते अति सुंदर मात्र नाही ते थंय चमकले ताजे ते प्युरिटी थंय मेळटा आमकां पळोवचें थंय यमुनोत्री उद्भव जाता
आमकां वचचू जेवची जागा यमुनोत्री थंय ताच्या के वयरी 4400 मीटर वयरी चंपासर ग्लेशियर म्हळ्यार जागे रे कालिंदी माउंटन तुकून एक कसं तक म्हणटाची आईस फ्रोजन जाल्लेले न्हंय तुकून ताजो उद्भव जाल्ला म्हणाल सांगिल्लें आसा. ते यमुना तटांतू यमुना देवीले एक मूर्ती आसा अति सुंदर जावन आशिल्ली मूर्ती त्या मार्बलाचे विग्रह त्या जोटूची गंगा देवीले आसा. आमकां पुरा गोत्त आसा की यमुना सूर्यदेवाला पुत्री म्हण आनी यमराजाला भयणी ट्विन सिस्टर भाऊ भयणी ओटूची यमराज आनी यमुना यम आनी यमी आनी हंतू या न्हंयंतू थंय तुकून उद्भव जावन ते सीदा वृंदावन थंय येता आनी यमुनोत्रींतू दीपावलीचे 2 दीस जावची ताय 2 दीस जाल्ले कुडले यमुनोत्री बंद जाता म्हळ्यार थंय शीतकाल सुरू जाता आनी त्या भागांत वचूं जायना. तेन्ना त्या देवाक तुग हाडटाची करसाली म्हळ्यार गांवांत आनी अक्षय तृतीय दिसू तांकां मागशी व्हरताची. ते तेवढ आसा की यमुनोत्री वतना पुन्हा उद्दा आसता थंय ताका सूर्यकुंड म्हणटाची. तांतू नावचे भारी गंमत जाता त्या थंडायेंतू आनी तांतू नल्ल हांकां पुरा पुण्य मेळटा म्हणाला सांगिल्लें आसा. ते अति सुंदर जावन आशिल्लो जागो कृष्ण परमात्मा लेगीत असो लेख अवसर दिल्ले लेख मस्त मस्त धन्यवाद आमी सांगता. इत म्हळ्यार वचूक भारी कष्ट फुडली वर्स की ताजे फुडली वर्स कोविड जाल्ले कुडले इस ग्रेज राधाकुंड प्रभुजीने थंय व्हेल्लेलो आसा मस्त भक्ता तांकां. ते यमुना दिल्लींतू हस्तिनापूर जावन हे वृंदावनाक उपस्थित आसा. त्या यमुना देवीले चरणांतू केन्नाय आमकां आमगेल जीवन शुद्ध कोरका भक्ती दिवका म्हणाल प्रार्थना आमी कोरका वृंदावना वतनी. श्रीमती राधाराणीन गोलोक वृंदावना तुकून भायर सरचे फुडें कृष्णाला सांगू आसा. कृष्णान म्हणचे पळय राधाराणी हांव भुंयत वता आसा तुमी गेलो टेवका. तेन्ना श्रीमती राधाराणी सांगता कृष्णा हांव येवका म्हणजे री मिगेलो टू गोवर्धन जाय तशीच यमुना नदी गोकुलधाम वृंदावना पुरा म्हाका ते भुंयत जाय म्हूण सांगता. तेन्ना कृष्ण सांगता प्रिये तुगेल कुशी कसो आसा म्हूण म्हाका गोत्त आसना न्हय तू येवचे फुडेंच हांव ताजी पुरा तयारी केल्लेली आसा म्हूण. तशी तितली श्रेष्ठ आसा यमुना नदी सीधा गोलोक वृंदावना तुकून हे भुंयतू आयिल्लें आसा. उल्लेख आसा की वेदांतू की श्रीमती राधाराणीले प्रिय शिष्य आसा विशाखा देवी म्हूण तिगेले रूप यमुनोत्री म्हणून सांगिल्लें आसा. श्रीमद भागवत मानतो अति सुंदर जावन दोन्ही लीले सांगू आसा यमुना देवीले. त्यानंतर व्रजज रीती चिंतामणींतू श्रीला विश्वनाथ चक्रवर्ती ठाकुरातांनी अति सुंदर जावन हाजी विवरण दिवचे आसा. हाजे छंदायेच मात्र नाही तांतू कसले तांगेले बेनिडिक्शन तशी मस्त नमुन्याचे त्या पुस्तकान दिवचे आसा. तांतू छंदाय विषय मात्र आमकां दोन्ही श्लोक अति सुंदर श्लोक आसता.
यस्मादसौ श्री यमुना व्रजेन्द्रो दृदृक्षयाणो व्रजमावजन्ति नन्दीश्वरा देषु गवेषयन्ति बभ्राम तत्र सरला भवन्ति. हाचे अर्थ कसा म्हळ्यारी यमुना नदी हे ನಂದೀಶ್ವರ ಗುಡ್ಡೆಚೆ ತುಗುನು तेवना तुकुनु चंदायर भक्त समळाल सांगवस आणि कृष्णा सोदूनु त्या व्रजांतू कशी धावून ती वत्तस पळय म्हणून सांगतास हांगा श्रीला विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर. मागीर सांगतास की पर्याप्त इंदीवरमालिकेव ससारहारा प्रतिमेव दिव्या वृन्दावनस्यासितशाटिकेव विराजिते श्री यमुना नदीशा. अति सुंदर जावन आशिल्ले यमुनाल वर्णन कशी दिसतकी की पद्माचे नील पद्माचे फुल्ला माल अशें दिसतास काय ती. त्यानंतर विंगड एक विवरण कसं सांगतास म्हळ्यार एक चंद सफार नेकलेसावर दिसतास म्हणून. विंगड एक विवरण कसं सांगतास म्हळ्यार वृंदावन राणीक चंदकोरनो एक सॅश म्हणता पळय इंग्लिशान त्या गल्ला कशी असता निलाची तशी कालिंदी नदी वृंदावनाक चंद आहे दिसतास. आम्ही श्रीमद भागवतमान पळयत की कृष्णाना तांगेले गाय चोराचेक थंय वचून तांकां गाय तांकां तण ते सगळे देखोवचे यमुना तटान वचचेशी. त्यानंतर ते थंड शीतळ जावन आशिल्ले नदीचे उदक गाय तांकां वस्त्रां तांकां पिवचे आशिल्ले यमुना तटाचे. त्यानंतर यमुनाचे तटांत वचून त्यांनी खेळणू करून आसता आशिल्ले गोपा तांगेलोट्टू गोपी तांगेलोट्टू पुरा आणि नौका विहार आणि रसा डान्स पुरा गोपी तांगेलोट्टू वृंदावनांतू त्यांनी करताच म्हणलेले उल्लेख श्रीमद भागवतमांत आसा. दोन्ही अति सुंदर लील्यांतू एक लीला अशी की बलरामाक यमुना तटावर यमुना देवी वैरी कोपेवचे असे. दोन्हीचे कशें म्हळ्यार अर्जुनान कालिंदीला वचून निमगोचे आसा तू कोण हा म्हणून कृष्णाला आज्ञे प्रकार. तदनंतर कृष्णान एक वारडी कोण घेवचे आसा. ते दोन लीले संश्लेप जावन आमकां चर्चा करूंक प्रयत्न करूया. एक बलरामो गोपी तांकां कृष्ण तिलवळारी तांकां आश्वासन दिवचे येता आणि वृंदावना येवन प्रभू नासता. त्या वेळारी मस्त नमुने लीले त्यांनी गोपी तांगेलोट करता आसताची. आणि त्या यमुना तटांतू कौमुदी म्हणलेले फुल्ला परंबोळान ते पुरा जागो अति सुंदर जावन परंबोळ आसताशिल्ले. त्या वेळारी गोपी तांगेलोटू नृत्य करता आशिल्ले. सुंदर कुंडल नैन विशाला अति सुंदर जावन नृत्य करून त्यांनी थंय तांगे लीला करता आशिल्ल्याची. राती त्या वेळारी चंद्रोदय जाल्लो आसा.
आणि यमुना देवी अशी छंदस की पळयतनाची भयंकर आकर्षण जात आशिल्लें. त्या वेळारी देवत जेवण आशिल्लो वरुण देव कसो करता म्हणल्यार तागेले धुवे पेटयता, वारुणी म्हणल्यार धुवे. आणि कशी पेटयता, तांकां द्रव्य रुपार पेटयता असं लिक्विड आणि त्या रुखात करून ते मद जावन आशिल्ले वारुणी ताची परंबोळो बलरामाक येता. तशी बलराम आणि त्या पुरा गोपी त्यांनी वारुणी घेताची आणि मत्त जातल्याची भारी खुशी आसताशी बलरामाक. आणि तांगेले ते अति सुंदर जावन आशिल्ले नयना बलरामा तांगेले मस्त तृप्ती जावन आसताशिल्ले. तांकां दिसता की तांगेले देहांतू ऊम हेवन बरी चंद सकाळीची कशी पान्नारी उदकाचे ते बूंद आसता तशीच तांगेले देहार मुखार बिंदांतू अति सुंदर जावन तांकां श्वेत येईल आसा. तसं तृप्तीपूर्व जावन संतोष जावन आशिल्ले त्या वेळारी तांकां दिसता की यमुनांतू वचून न्हावया. तांणी म्हणटाची यमुनाक हांगा आपय म्हणटात. यमुनाक दिसता की बलरामा तांणी थोडे मत्त जावन आसाची आणि तांणी सांगितलं यमुना देवी आयकना बच्चूक. त्या वेळारी बलरामाक मस्त कोप येता. तांणी सांगताची आत्ता तुका तंडून आवडता. तांगेले की दोन्ही आयु एक गदा दोन्हीचे प्लाव ते कसं म्हणताची प्लाव हला हला थँक्यू हला. त्या हल घेऊन तांणी कसं करता म्हणल्यार यमुनाक तांडून मस्त कडेन व्हरताची. आयकला लेची तांकां मस्त मनस्ताप जाता. हांग यो यमुना तू सांगी आयकना न्हू हांव सांगिल्लें तुका हांव शिकयत पळय म्हूण सांगून ते हल घेवन थंय हांगा पुरा कडेन तांडून हाण हें करता. तेन्ना तिका कळटा की हांव भारी चुकी केलेलो आसा. अति सुंदर जावन आशिल्ले एक श्लोक आसा श्रीमद भागवतमाचो 10 स्कंदांतू 65 अध्याय 28 वर्स. राम राम महाबाहो न जाने तव विक्रमा यस्यैकांसेन विदर्था जगती जगतपते. यमुना देवी सांगत की बलरामा रामा तू सर्वश्रेष्ठ तुगेले ते श्रेष्ठता म्हाका कळचे बुद्धी नाशिल्ले. तू सर्व लोक महेश्वरू तू अनंत शेष जावन ये भूंयक धोरनस आणि देवाले एक्सपेन्शन तू म्हण सांगता. हाजी नंतर श्लोकान सांगता आसा परम भावम भगवतो भगवान माम जानितम अजानितिम मोक्तुम अर्हसि विश्वात्मन
प्रपन्नां भक्तवत्स. कसं सांगतं असं? रामा, तू सकट भक्ता तांगेले आशिले भितर प्रिय तुगेले चरणारविंदांतू आव आता नमस्कार करता मग तुगेले ओडपण गोत नाशिल देवा म्हणून सांगून तांगेले पायी यारी पडता. ते ऐकायला लेची बलराम तांकां भारी खुश जाता आणि तिका सोडता तिकेल खुश शेवचूक आणि पुरा गोपी तांक घेवन कशी हस्ती तांगेले कंपॅनियन्सा घेवन उदका वतकी तशीच बलरामा तांणी कालिंदी नदीन तो विलास करू असं. ये एक अति सुंदर लील आहे श्रीमद भागवत मानतो सांगिल असं. त्यानंतर अनेक एक लील आहे श्रीमद भागवत मानतो कृष्णाला पोटवार डिगजल लील आहे. अर्जुनो पुरा पंचपांडव ಒಟ್ಟು असता आशिल्ले कृष्णाला ಒಟ್ಟು. एक पण कसं करत म्हणलं रे अर्जुनानी कृष्ण वनांत वचूक तयार करताची आणि अर्जुनाला ते विशेष जावन आशिल्ले प्रतारी त्यांनी वनांत वताची पुरा मृगा तांकां भेट करूंक तितून क्षत्रियाला रायटच आहे मृग भेट करचे. त्या वेळार आशिल्ल्या थंय आशिल्ले संन्यासी तांकां राबूक करूंक आणि ताजे कंट्रोल करूंक मृग भेट करचे. तेन्ना अर्जुनाक ताणी जाता की कृष्णा म्हण सांगून पळय अति सुंदर यमुना नदी थंय आसा आणि आम्ही ती वनांत आयिल्ले चोर ताण जाता कृष्णा. आणि कृष्ण म्हणटा जायत आमकां यमुना तटांत वचया म्हण सांगून दोगय त्या यमुना नदीच्या तटांत येताची आणि दोगय कृष्ण अर्जुनाक पण कृष्ण म्हणटाची द्रौपदी काही कृष्ण म्हणटाची ते दोगय कृष्ण ते बसून हातू पायू पुरा धुवन तांगेले तोंड पुरा धुवन ते अति शुद्ध जावन आशिल्ले त्या यमुना उदकान थंय बसून हात घालून यमुनाच्या उदका पिताची. त्या वेळार दूर तुकून दिसताच की एक अति सुंदर तरुणी थंय यमुना तटान चमकून वता आसा. तिका वार्डिके प्राय. कृष्ण सांगता अर्जुना पळय ते एक तरुणी वता आसा तितले वचून निमगई तू कोण. कृष्णाला आदेश ऐकून अर्जुन ते सुंदर जावन आशिल्ल्या तरुणीला वचून निमगेता. हे सुंदरी भारी छंदी जावन आशिल्ली तू या वनांत तू येता येता वचून कसं करता सांगा. म्हाका दिसताच की तू एक पुरुषाक सोदतास वार्डीक कोण घेवचेक तुगेल मनांत कसं आसा म्हूण म्हाका सांगून दी म्हूण अर्जुन सांगता तिले. तेन्ना यमुना देवी सांगता की श्रीमद भागवतमांतो 5 स्कंदांतो 58 अध्याय तांतो 20 श्लोकाशी सांगता आसा तीन सांगचे. श्रीकालिंदी उवाच अहं देवस्य सवितुर् दुहिता पतिमिच्छति विष्णुं वरेण्यं वरदं तपः परं आस्थिता.
कालिंदी देवी सांग की आवा सूर्यदेवाल धुव निमगे इच्छी कसं म्हणलं री साक्षात विष्णू मिगेले भामोन जावन मग मिळका म्हणलं आशेस आणि त्या जिकतेरी अवंग बैसून तपस करतास म्हणलं अर्जुनाका व्यर्थ करून घेता की मग कशकोर का म्हणलं आणि तमक कळत की श्रीमती कालिंदी तंका गुप्तस की एक पत्नी जवका जलेरी साक्षात विष्णूला पत्नी जवका मला त्यांनी सर्वश्रेष्ठ आणि ती यावही गोतस की अर्जुन कृष्णाला अति प्रिय जावनशील भक्तू जिकतेरी ती अर्जुनाला निमगता आमक दिसू पोर इतिमितीन तीन डायरेक्टली वचून कृष्णाला निम गई नीम श्रीला प्रभुपाद स्वामी सांगता असता शिकत नाही आम्ही केदनाय देवाला मागताना सीधा वचून मगलेरी देव एकक पंता क्यार कर नाम इतिमितीन इत म्हणलेरी तांगेल भक्ताल थ्रू वत्ताना मस्त रेकमेंडेशन असता आता चढून सांगताना एक पण तांगेला अम्माला सांगताच्या अम्मा अन्नाला सांग मा म्हणून कशकरी म्हणून तशीची आम्ही प्रार्थना करताना एक पण सांगता श्रीमती राधाराणी तुझी काम का म्हणून तुम्ही वृंदावन होताना राधे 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 म्हणायला ऐकत असतात तशीच आम्ही भाग गुण घेताना आरती पुरा करताना सुरवेरी आमगेल गुरु परंपरांतू गुरु आरती दाखवचे आणि त्यांनी ते आरती तंगेल परंपरा वैरवून साक्षात कृष्ण परमात्मा दिवचे आमका काही योग्यत ना की सीधा देवाला पावचे देवाला उल्लोचे ते आमक योग्यत खेद मिळचे आमक दीक्ष घेताना आमगेले गुरुल मुखांतर गुरुन आमगेल कतिरी प्रार्थना करून मुखार सोडवत अंतू आमक शिक्यत की कालिंदी देवीले तुकुनु की ती भक्त रूटर वत्तास तेव्हा प्रिय जावनशील भक्ताला आमगेल साशिले भितर व्हड सौभाग्य कसलं की प्रिय जावनशील श्रीला प्रभुपाद स्वामी आले कृष्ण भावनामृत आंदोलन अंतू ಒಟ್ಟು ಮೇಲ್ನು ಸಕಣಿ ಊಟೋನು ದೇವಾಲ್ ನಾವು ಕಡ್ಚೆ ಹರೇ ಕೃಷ್ಣ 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 ಹರಿ ಹರಿ ಹರೇ ರಾಮ್ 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 हरे हरे त्या काढताना आम्ही सुरवेर कसं करता आशिल्ल्याची देवाल नाव नव्हे केन्नाय कडी येता कसलेय कोर येता म्हणून जल्लेरी शिला प्रभुपाद स्वामीन आमकां शिकयल्लास की तांगेल न्हय ते तांगेले परंपरा तुका नयले श्रीला रूपा गोस्वामी श्रीला सनातन गोस्वामी जीवा गोस्वामी आम्ही तांगेल नाव सांगता असं साक्षात सारस्वत ब्राह्मण कुटुंबातून आयिल्ले त्यांनी भक्तिरसामृत सिंधू उपदेशामृत म्हणून मस्त नमुने पुस्तक वेद कंपाइल कोरनु चैतन्य महाप्रभू कतिरी संघ आदेशा प्रकार कंपाइल कोरनु आमक दिल्लेलं असं त्या श्रीला प्रभुपाद स्वाम्याना इंग्लिशान कोरनु आमक पूरा मन आवच कतिरी दिल्लेलं असं तांगेले आदेशानुसार आम्ही कृष्ण भावनामृत कृष्णाला नाव करता असायची कृष्णा पूजन करता असायची त्या परंपरागत जाऊन करता असायची मध्वाचार्याला तुकून तो त्या परंपरांत ब्रह्म मध्व गौडीय परंपरा त्या खालिंदी देवी आमक शिकवून देता असं अर्जुनाला रोटारी वचून सांगताची अर्जुन वचून सांगता कृष्णा काय तू वाडी कोण घेऊ का म्हणता असती कृष्ण कुठल्या चायत म्हणून सांगून तिका रतारी युधिष्ठिर महाराजाला होऊन वाडी कोण घेता या अति सुंदर लीला श्रीमद भागवत मानतो त्यांची स्कंदांत असं आमका इतली प्रिय जावन आशिल्ले ये मस्त नमुने लिहिले
शिला प्रभुपाद स्वामी मध्ये मात्र मिळतस. त्यानंतर शिला जीवा गोस्वामीना सांगितलंस की वराह पुराणाचा उल्लेख देऊन गंगे आणि यमुना काही व्यत्यास ना. जलेरी यमुना का इतले शुद्धीकरणच की गंगेचे 100 वंटेन म्हणून शिला जीवा गोस्वामी सांगतात. कशी शिला प्रभुपाद स्वामी कसं सांगताची कशी 1000 विष्णू नाव एक रामाल नाव असत की तस की आणि 3 रामाल नाव एक कृष्णाल नाव समस की तशीची या यमुनाला आणि गंगेच्या सुरवेर संगीलच यमुनोत्री वतन खैची यमुनोत्रीच्या यमुना देवीला विग्रहाची लगुनूची गंगा देवी विग्रह असं आणि प्रयागांतू त्यांनी ओटू मिळत असताची आमका हे अति सुंदर चैतन्य महाप्रभू त्यांनी हे श्रीमद भागवत मानतो मुखांतर आमक दिल्लेलं असं. चैतन्य मत मंजुषांतू वृंदावनाचे आणि श्रीमद भागवतमाचे उल्लेख श्लोका मुखांतर दिल्लेलं असं. वृंदा श्रीनाथ चक्रवर्ती ठाकूर आराध्यो भगवान व्रजेश तनया तद्धाम वृंदावनम रम्या काचिदुपासना व्रजवधू वर्गेण या कल्पिता. श्रीमद्भागवतं प्रमाणममलं प्रेम प्रमार्तो महान् श्रीचैतन्य महाप्रभोर्मतमिदं तत्राधरो न परा. अति सुंदर जावनशील या श्रीमद भागवत म्हणतो यमुना देवीला गुणगान केलेलं असतं. कृष्ण परमात्माला लीले ತಂಗೆಲೆ नदी तटांतू जल्लल विवरण असं. कशी राधिकाबा माताजीने सांगला की सुरवेरी पूरा वैष्णव गीत तंतू यमुना देवीला निकालिंदी देवीला उल्लेख पूरा अंत असं. एक अति सुंदर भजन मग हुडका सकता असं. यशोमती नंदन ब्रजबर नागर गोकुल रंजन काना. ಹಂಗ ಯಶೋಮತಿ ನಂದನಾಲ ವಿವರಣ ಜತ್ತಸ ಕಡೇರಿ ಭಕ್ತಿ ವಿನೋದ್ ಠಾಕೂರ್ ಸಂಗತಾಸಸ್ की यमुना तट चर गोपी बसना हर रास रसिक कृप मोया. यमुना तटचर पुरा नमुनेचे ತಂಗೆला भजन अंतू यमुना उल्लेख ना वैष्णव भजन अंतू तिथली सर्वश्रेष्ठ जावनशील यमुना देवीला कथा आमका ऐकूचे आणि शिक्षिक तरी प्रेरण दिलेलं गुरुवारी तंक मलगडे तंक तुमको पूरा मस्त मस्त धन्यवाद करता असत. अनिके अनिके ತಂಗೆಲೆ श्रेष्ठता ऐकूचे अवसर मेळो म्हणून मागून घेता असत. श्रीला रूपा गोस्वामीना अति सुंदर जावन यमुनाष्टकम म्हणलेलं अष्टक बरयलेलं असत. परंतु या यमुना देवीला गुणगान करता असत. हांव रिक्वेस्ट करता की सर्ग्रेसा राधिकाबाव माताजी लेखी ते यमुनाष्टकम सांग म्हणून
आयचे कथा आयचे सेशन आमकां विराम करूं येता असले चुकेस म्हूण जाल्यार माफ कोरका वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। श्रीला प्रभुपाद की जय। ओवर टू यू माता जी। जय यमुना महारानी की जय। भारी चंद इस ग्रेस मुरलीधर चंद प्रभु की जय। इतलं सुंदर रूपारी इतले चंद पास्ट टाइम्स प्रभुजीन ग्रंथराज भागवत माधुकून कांडिलेलस भारी चंद जावन संक्षिप्त रूपारी आम बदा गोत नासिले की इतलं पुरा चंद पास्ट टाइम भागवत मानता म्हणून तर इतलं चंद कोण रूपारी प्रभुजीन आम सांगून दिलेलस। खूप खूप धन्यवाद प्रभुजी। हरी बोल। त्यांनी सुरू केलेलं सेशन कशी परीक्षित महाराज 7 दिवस त्या तटे यमुना तटेरी बसून त्यांनी श्रील सुखदेव गोस्वामी दुखून ऐकलेलं असं म्हणून आणि यमुना श्रेष्ठता सांगितलं असं प्रभुजीनं आणि तांगेले अनुभव स्वतः अनुभव केदन कळता त्याना दे हॅव रिलिश्ड अँड एक्सपिरियन्स्ड यमुनोत्री ते उद्भव गंगेचे ते यमुनेचे उद्भव स्थान थंय वचून वैष्णवाल ಒಟ್ಟು आणि मस्त गुरु महाराजाला हांग तांगील ಒಟ್ಟು वचून आसिल निमित्त त्यांना रिलीज केले निमित्त तांगील ते रुची आमका चिके आस्वादन जल तशी जाले आणि आम्ही प्रार्थना करताची वया मुरलीधर प्रभू की राधाकुंड प्रभू नाम काय ते अवसर देऊ का आणि तसल पुरा क्षेत्र आपण वर्ष तशी यात्रा करत तशी भागवत पुराण कोंकणी जनांक तशी यात्रा करत तशी देवान अनुग्रह कर का वैष्णवान अनुग्रह कर का म्हणून निमगून घेता। सो त्याही ऑन द स्पॉट थंय बसून अशी महाकथा जावच तशी जावं म्हणून त्या स्पॉटार वचून त्या कथाचे आस्वादन करून आमगेले प्रणती थंय दिव्या म्हणून आमकां एक आश आसा। हरी बोल प्रभुजी। थँक यू फॉर शेअरिंग युअर नाईस एक्सपिरियन्स। हरी बोल। आणि प्रभुजीन सांगले 2 पास्ट टाइम्स भारी चंद कोण सांगला बलराम आले वारुणी निमित्त मध जाऊन कशी यमुनेक ते हलेन हकड हाण हे घेतील असं अर्जुनाल कृष्णाले यमुना देवी वटते पास्ट टाइम गेलेले ते सुंदर रूपार सांगेल असं। जय हो। हा 2 मिनिट आणि 2 विषय एक सांग 2 विषय सांग तशी इच्छे पावतास अडनानो मुरलीधर चंद प्रभू। यस माताजी प्लीज। हरी बोल। सो अशी सांगेल असं की महाप्रभू गौरांग महाप्रभू हन्नीची यमुना देवील गुणगान केलेलं असं म्हणून आणि कृष्णदास कविराज गोस्वामी आणि चैतन्य चरितामृतांचा विषय उल्लेख केलेला असं म्हणून भारी चंद्र प्रणाम मंत्र असे यमुना देवीला आम्ही 6th हे प्रणाम मंत्र यमुना देवीला। चिदानंद भानु सदानंद सूनो परम प्रेम पात्री तव ब्रह्म गात्री अघानाम लवित्री जगत क्षेम धात्री पवित्री क्रियाम्नो वपु मित्र पुत्री। चैतन्य महाप्रभू सुंदर जाऊन सांगता सची कसं ने हे यमुना देवी की सक्कड भक्त जन कृष्णाला वत्ता खे मागणी करचाक आणि कृष्ण खै वत्ता तो यमुना लेवत्ता म्हणून बिकॉज यमुना देवी तूच पूरा चंचंद देवा लील जालेलं असं। सो कृष्णाची स्वतः यमुना देवी तू वचून पुरा लीला घडील असं म्हणून असल तू यमुना यू आर इन अ लिक्विफाईड प्रेम म्हणता सची आणि कोण तुगल तू डुबकी मारत की आचमन करत की तांगील पूरा पाप हरण करत तुगलन शक्ती असं म्हणून यमुना देवी सांगताची तू सक्कड शुभकारी ऑस्पिशियसनेस स्प्रेड करतल तशी असं म्हणून उपमा देताची चैतन्य महाप्रभू तिका आणि तीक सांगताची प्लीज प्युरिफाय मी म्हणून त्यांनी प्रणाम करतासाची आणि सांगतासाची हे यमुना मग शुद्ध करी म्हणून असल प्रीतीचे प्रणाम मंत्र चैतन्य महाप्रभून सांगितलंस यमुना देवी विषयी भारी सुंदर अस की हे सूर्यपुत्री मागायला मग स्वीकार करी आणि मग प्युरिफाय करी म्हणून त्यांनी मागणी करता सची जाओ। सो हे सुंदर विषय आम्ही आज यमुना देवीला ऐकून घेतील असं हिज होलिनेस इंद्रद्युम्न महाराज म्हणता सची की नवद्वीपांतू आमका एंटर करका दलरी ते तत्वा विषय आम कळका दलरी आणि ते महापोटन्सी कळका दलरी
पंचतत्वाला आश्रय घेता मी. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवास आदि गौर भक्त पंचतत्वाला अनुमती मिळतरी आम्ही त्या नवद्वीप धाम परिक्रम की नवद्वीप लीला विषय आमकां कळच्या देता. तशीची तांणी म्हणटा साची वृंदावना एंटर कोर्स तशी 5 कसाने तत्व साची की तुलसी महाराणी, गिरिराज गोवर्धन, वृंदादेवी आणि गोपेश्वर महादेव आणि यमुना देवी हांगील आलोचना कोरनु, हांगील आम्ही प्रणाम कोरनु, हांगील परवानगिरी आम्ही वृंदावन धाम हांगील दोळ्या दृष्टीन आम्ही पळोवच तशी अनुग्रह कोण दिताच. अशी इंद्रदेव महाराजान सुंदर रुपार सांगितलं कशी पंचतत्व नवद्वीपाक इम्पॉर्टंट असं तशी ह्या पंचतत्व जे असं वृंदावन धामाचे एक शोभा वाडेताची. हरे कृष्ण. थँक्यू मुरलीधर प्रभू. त्यांनी एक ऑर्डर रिक्वेस्ट दोन्ही केलेलं असं की आम्ही श्रील रूप गोस्वामी द्वारा रचित तांगेल स्तववाला बुका दुखून पुस्तका दुखून श्री यमुनाष्टकम ह्या रिसाइट करता म्हणून किती सुंदर विचार तांगेले की यमुना देवीला लेक्चर जाताना त्या संबंध पावेले सर्वश्रेष्ठ षड गोस्वामीन तुले रूप गोस्वामी हांनी बरयलेले यमुनाष्टकम असं अशी सांगितलं असं. श्रील रूप गोस्वामी हे शब्द सापळे यमुना देवीला लहरे कशी चंद रुपार अशी वतास ताची पाळ तशीच यमुना देवील वर्णन करस तशी ते चंद पाळार म्हणकेची त्यांनी यमुना वर्णन केलेलं असं रूप गोस्वामी पाधांनी. ताका आम्ही तांगिले हे स्तव माला दुकुले यमुनाष्टकम आम्ही रिसाइट कोर्स तशी प्रीतीने प्रयत्न करूया आणि त्याचे सारांश भाली सान रुपारी मुरलीधर प्रभू पटलेलं असं त्यातून सांगचे प्रयत्न करता. हरे कृष्ण. श्रील रूप गोस्वामी पाद रचित श्री यमुनाष्टकम. भ्रातुरन्तकस्य पत्तनेऽभिपातिहारिणि प्रेक्षयाति पापिनोऽपि पापसिन्धुतारिणि नीरमाधुरीभिरप्यशेषचित्तबन्धिनि मां पुनातु सर्वदारविन्दबन्धुनन्दिनि. हरिवारिधारयाभिमण्डितोरुखाण्डवा पुण्डरीकमण्डलोद्य अण्डजालिताण्डवा स्नानकामपामरोग्रपापसम्पदन्दिनि मां पुनातु सर्वदारविन्दबन्धुनन्दिनि. शीकराभिमृष्टजन्तु दुर्विपाकमर्धिनि नन्दनन्दनन्तरङ्ग भक्तिपूरवर्धिनि हीरसङ्गमाभिलाष मङ्गलानुबन्धिनि मां पुनातु सर्वदारविन्दबन्धुनन्दिनि. द्वीपचक्रवालजुष्ट सप्त सिन्धुभेदिनि श्रीमुकुन्द निर्मितोरु दिव्यकेलिवेदिनि कान्तिकन्दलीभिरिन्द्रनीलवृन्दनिन्दिनि मां पुनातु सर्वदारविन्दबन्धुनन्दिनि. माथुरेण मण्डलेन चारुणाभिमण्डिता प्रेमनाद वैष्णवाध्ववर्धनाय पण्डिता ऊर्मिदोरु विलास पद्मनाभ पादवन्दिनि मां पुनातु सर्वदारविन्दबन्धुनन्दिनि. रम्यतीररम्भमान गोकदम्भभूषिता दिव्यगन्धभाक्कदम्ब पुष्पराजिरूषिता नन्दसूनु भक्तसङ्ग सङ्गमाभिनन्दिनि मां पुनातु मां पुनातु सर्वदारविन्दबन्धुनन्दिनि. फुल्लपक्षमल्लिकाक्ष हंसलक्षकूजिता भक्तिविद्धदेवसिद्ध किन्नरालिपूजिता हीरगन्धवाक्कगन्ध जन्मबन्धरन्दिनि मां पुनातु सर्वदारविन्दबन्धुनन्दिनि. चिद्विलासवारिपूरभूर्भुवस्वरापिनि कीर्तितापि दुर्मदोरु पापमर्मतापिनि बल्लवेन्द्रनन्दनङ्गरागभङ्गगन्धिनि मां पुनातु सर्वदारविन्दबन्धुनन्दिनि. तुष्टबुद्धिरष्टकेन निर्मलोर्मिचेष्टितां त्वम् अनेन भानुपुत्री सर्वदेव वेष्टितां
यस्तवीति वर्धयस्व सर्वपापमोचने भक्तिपूरमस्य देवी पुंडरीकलोचने। हरे कृष्ण। श्री यमुनाष्टकम की जय। श्रील रूप गोस्वामी पाद की जय. आणि सांगता असाची की आम्ही कसन प्रार्थना करू येतं यमुना देवीक अशी सांगितलं असं. श्रील रूप गोस्वामी हांगील हृदय दुखूनची यमुना देवीला ग्लोरिफिकेशन झालेलं असं. आणि हे कोण श्रील रूप गोस्वामी पाद म्हणत असाची की हे कोण अष्टाकम 8 चंद पद्यावळी प्रीतीन भक्तीन यमुना देवीले वर्णन करताच की चेअरफुल मूडार वर्णन करता की तांगील अनुग्रह प्राप्त करताची आणि कृष्णाले सेवेन तू भाग जाऊस तशी आमका अनुभव मिळता, भाग मिळता म्हणून सांगता असाची. हरे कृष्ण. आणि हे अष्टकम सांगताना अशी भारी खुशी हे जाता आम्ही अशी वृंदावना वच्चे जायना जाल्यार हिज होलिनेस राधानाथ स्वामी महाराज आणि जीवी गोवर्धन इको विलेजांत वाडांतू केदनय नियमित रुपारी संजवाळा सवायसा म्हणताना यमुना देवीली आरती जाता असता. आणि जय सच्चिदानंद प्रभू हांगीले भारी सुंदर कंठान हरे कृष्णा महामंत्र आणि यमुना देवीले अष्टकम आणि हे पुरा जाता असता. सो त्या आरती जाताना आता हे सांगताना मला मन थई गेले की वाडांतू यमुना देवी चंद कोण ह्या कोण म्हळ्यार महाराजाला कितले चंद एक हे स्पर्धा यमुना देवी होळतास गिरिराज गोवर्धन पर्वतस. सो अशी दिसता की वृंदावना वच्चे जायनातलरीची आमकां लागीं पावील तशी मुंबई क्षेत्रांतूची एक क्षेत्र जालेलें असते वाडांतू गोवर्धन इको विलेज वचून यमुना देवी ज्या सांगची तशी यमुना देवीला अष्टकम हे सांगची तशी देव अनुग्रह करो म्हणून हे करता प्रार्थना करता. आणि आमकां जी